नमस्कार, मी सुमित्रा. एसबीएस किचन मराठीमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आम्ही नदीचे मासे घेऊन आलो आहेत आणि आज नदीच्या माशांचा बेत आहे. तर यामध्ये फ्राय सुद्धा बनवणार आहे आणि या नदीच्या माशांचं कालवण सुद्धा बनवणार आहे. आणि हे नदीचे मासे साफ कसे करायचे हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर ही रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि या रेसिपीला जास्तीत जास्त शेअर करा. आणि एसबीएस किचन मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बाजूचं बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. यामुळे काय होईल तर मी अपलोड केलेल्या माझ्या सगळ्या रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्या फोनमध्ये सर्वात आधी येतील आणि तुम्ही माझ्या या छान छान रेसिपीज पाहू शकाल आणि या रेसिपीचा आनंद घेऊ शकाल. त्यामुळे बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. आणि ह्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आणि प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्स तुम्ही साहित्य आणि प्रमाणासाठी चेक करू शकता. चला तर मग सुरुवात करूया. तर हे नदीचे मासे आणलेले आहेत. या माशांना लोळ्या मासा म्हणतात, म्हणजेच याला लोळ्या असं म्हणतात. तर हे मासे आपण आता साफ करणार आहोत. तर साफ करण्यासाठी हे मासे मी पहिलं पाण्यात ठेवलेले आहेत, म्हणजे या माशांच्या वरचे खवले म्हणजे लवकर निघतात पाण्यात ठेवल्यामुळे. तर या ब्रशनी मी हे खवले काढत आहे. हा मी लाकडाचा बनवलेला ब्रश आहे. याला या म्हणजे हे छोटंसं असं लाकूड घेतलं आहे आणि यामध्ये मी खिळे रोवले आहेत, म्हणजेच खिळे ठोकून या माशांचे खवले काढण्यासाठी मी हा असा ब्रश बनवून ठेवलेला आहे. आणि तुमच्याकडे जर हा ब्रश नसेल किंवा तुम्हाला बनवता येत नसेल तर तुम्ही जो आपला बटाटा सोलायचं पिलर असतं त्याने सुद्धा हे खवले काढू शकता. त्याच्या दोन्ही बाजूंना जी टोकं असतात त्या टोकांनी हे खवले व्यवस्थित निघतात माशांचे. तर ह्या माशांचे खवले सगळे व्यवस्थित आपल्याला काढायचे आहेत. पंखांच्या म्हणजे खालच्या बाजूला जे खवले असतात ते सुद्धा व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि हे मासे असे या पद्धतीने साफ करायचे आहेत. तर काही खवले निघले नाहीत तर ते हाताने सुद्धा काढून घेतले तर म्हणजेच निघतात हाताने. एकदा हे अशी या पद्धतीने पिलरने किंवा या माशांच्या ब्रशनी म्हणजे माशाचे खवले काढायच्या ब्रशनी जर निघले नाहीत तर ते हाताने सुद्धा निघतात. म्हणजेच थोडंसं नख लावलं की हे खवले निघून जातात. तर या पद्धतीने मी हा सगळा माशाचा खवले काढून घेतलेले आहेत. आणि बाकीचे माशांचे खवलेसुद्धा मी अशाच या पद्धतीने काढणार आहे. तर हे बाकीचे मासेसुद्धा मी खवले काढून घेत आहे. आणि हे सगळे खवले काढून झालेले आहेत. आता याचे आपण पंख कापून घेऊया, म्हणजे साईडचे पंख किंवा वरचे पाठीवरचे पंखसुद्धा आपल्याला हे कापून घ्यायचे आहेत. पंख कापल्यामुळे मासा व्यवस्थित आपल्याला साफ करता येतो आणि हे पंख भाजीमध्ये काट्यांसारखे मग ते राहत नाहीत. त्यामुळे पंख आपल्याला आधी काढून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला पंख काढायचे आहेत. हा मासा थोडासा गिळगिळीत असतो, सटकतो, तर थोडंसं सांभाळून जपून काढायचे आहेत पंख आपल्याला. आणि जर निघत नसतील तर थोडंसं एक म्हणजे असं ठोकून थोडंसं काढलं तरीसुद्धा चालेल, पण थोडंसं जपून काढायचं. तर या पद्धतीने मी या माशाचे खवले काढत आहे. तुम्ही बघू शकता असं असे ह्या पद्धतीने आपल्याला सगळे खवले काढून घ्यायचे आहेत. आणि पंखसुद्धा आपण काढून मग हे खवले निघलेत का सगळं चेक केलं. सगळे खवले आपले छान निघलेले आहेत. तर आपण ही पोटाचा भाग आपण या माशाचा फाडणार आहोत. आणि पोटाचा भाग असा फाडून आपल्याला हे मासे साफ करायचे आहेत. अशी या पद्धतीने पोटातली ही सगळी घाण आपल्या अंगठ्याच्या साहाय्याने आपण काढून घेणार आहोत. ही काढून टाकायची आहे आपल्याला. आणि ही इथलीसुद्धा आपल्याला घाण सगळी काढायची आहे. आणि डोक्याची जी कल्ले असतात तर ते कल्लेसुद्धा आपल्याला काढायचे आहेत. तर हे थोडंसं पोटाचा भाग आहे, थोडासा तो खराब आहे, म्हणजे तिथं घाण असते तर ती थोडंसं व्यवस्थित लागत नाही खाताना, म्हणून मी ते काढूनच टाकलं आहे. आणि असं थोडंसं चीर मारून मागंपर्यंत या माशाला खोलून याची घाण सगळी व्यवस्थित काढू शकता तुम्ही. आणि शेपटी काढून टाकायची आहे. आणि अशी ह्या माशांचे पीस करायचे आहेत. तर डोक्याचे आपण कल्ले काढले नाही तर कल्ले आपण काढूया. आणि जर डोक्याचे तुम्ही हे जे डोळ्यांचा भाग आहे तर तो तुम्हाला ठेवायचा असेल तर तुम्ही ठेवू शकता किंवा काढायचा असेल तरीसुद्धा काढू शकता. मी काढून दाखवते इथे. तर या पद्धतीने थोडंसं सुरीने मारून तुम्ही हे डोक्याचा भाग काढू शकता.
आणि तुम्हाला डोकं नसेल ठेवायचं तर तुम्ही डोकंसुद्धा सगळं काढून टाकू शकता. पण डोक्यांचा जो रस्सा असतो तर तो खूप छान होतो, डोके टाकून केलेला रस्सा. तर मी डोके टाकूनच आज रस्सा बनवणार आहे. त्यासाठी मी हे सगळे मासे या पद्धतीने साफ करून घेतलेले आहेत, कट करून घेतलेले आहेत. म्हणजे ह्या माशांना मी चिरून घेतलेलं आहे आणि हे आता स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. याला मी मसाले घालत आहे. मसाले लावून ठेवायचा आहे या माशांना. हळद घातलेली आहे पाव चमचा, गरम मसाला घातलेला आहे अर्धा चमचा आणि कांदा लसूण मसाला घालत आहे मी 1 चमचा आणि मिरची पावडर मी अर्धा चमच्यापेक्षा थोडीशी जास्त घातलेली आहे आणि मीठ घालायचं आहे चवीपुरतं. आणि या मसाल्यांना छान हे मीठ आणि मसाले हे माशांना चोळायचे आहेत. हातानेच आपल्याला हे माशांना मसाले लावायचे आहेत. चिकन मटन किंवा असेल तर त्याला आपण चमच्याने किंवा भातवडीने वगैरे हे मसाले लावू शकतो, पण माशांना हातानेच मसाले लावायला लागतात. तर वाटण्यासाठी मी कोथिंबीर घेतलेली आहे, 1 मूठभर अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि लसूण 1 गड्डी घेतलेला आहे. आलं मी 1 इंच कापून घेतलेलं आहे आणि खोबरंसुद्धा मी 1 वाटी खोबरं म्हणजे स्लाईसमध्ये चिरून घेतलेलं आहे. तर हे आपण मिक्सरला बारीक करणार आहोत या पद्धतीने. पाणी न घालता आपल्याला मिक्सरला हे छान बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी इथे पाणी न घालता हे मिक्सरला वाटण छान बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता आपण तेल घालणार आहोत कढईमध्ये तेल घालून आपल्याला तीन पळ्या तेल घालायचं आहे. 3 पळ्या म्हणजे 3 टेबलस्पून तेल घालायचं आहे. आणि या तेलात गरम झाल्यावरती हा वाटण घालायचा आहे आपल्याला. फोडणीसाठी आपल्याला काही वेगळं असं घालायची गरज नाही आहे, जसं की लसूण वगैरे घालतात, पण लसूण वगैरे फोडणीमध्ये घालायची गरज नाही आहे. तर मी ही भाजी मी माझ्या पद्धतीने बनवत आहे. म्हणजेच रस्सा ह्या माशाचं कालवण मी माझ्या पद्धतीने बनवत आहे. तर ह्या पद्धतीने खूप छान असा रस्सा होतो आणि ह्या माशाची चवसुद्धा खूप छान असते. या माशांचा रस्सा खूप छान होतो. या माशांना लोळ्या म्हणतात. तर लोळ्यांचा रस्सा खूप छान होतो आणि या माशांचा रस्सा सर्दी झाल्यावरती पिल्यावर आराम पडतो. तर तुम्ही हे मसाले म्हणजे हे वाटण छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि याला आपण मसाले घालणार आहोत. 1 चमचा मी कांदा लसूण मसाला घातला आहे, अर्धा चमचा मी मिरची पावडर घातलेली आहे आणि पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. आणि मी हा घरचा मसाला घातला आहे. घरचा मसाला थोडासा तिखट आहे म्हणून मी थोडासा कमीच घातलेला आहे. तर हे मसाले आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे, नाहीतर हे मसाले करपून जातील. तर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे हे मसाले शिजण्यासाठी. आणि पाणी का घातले तर मसाले करपू नये आणि मसाले छान शिजावे म्हणून मी पाणी घातलेलं आहे. आणि पाणी घालून हे मसाले शिजवायचे आहेत. तर हे मसाले मी शिजायला ठेवले आहेत मीडियम गॅसवरती. तोपर्यंत मी ही चणा डाळ म्हणजेच ही फुटाणा डाळ असते, तर ती मी 3 चमचे मिक्सरला बारीक केलेली आहे आणि ही डाळ आपण या ग्रेव्हीमध्ये घालणार आहोत. म्हणजे ह्या मसाल्यांमध्ये आपण ही डाळीचं पीठ घालणार आहोत. म्हणजे मी ही भाजकी या पिठामुळे भाजीची पीठ करून घेतलेलं आहे ते, म्हणजेच भाजी जास्त पातळ होत नाही किंवा पाणी एकीकडं आणि खोबरं एकीकडं असं होत नाही. आणि चवीला पण खूप छान होते या चणा डाळीच्या पिठामुळे. म्हणजे आपण चणा डाळ जी वाटून घातलेली आहे तर त्यामुळे भाजी खूप छान होते. आणि हे डोके सगळे मी या ग्रेव्हीमध्ये घातलेले आहे. आता थोडंसं परतायचं आहे आपल्याला या डोक्यांना. आणि छान आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. गरम पाणी आपल्याला घालायचं आहे. माशांच्या भाजीला गरम पाणीच घालायचं आहे. आणि कोणत्याही भाज्यांना जर गरम पाणी वापरलं तर गरम पाणी घातलं तर पटकन उकळी येते आणि पटकन ही भाजी किंवा कोणत्याही भाज्या पटकन शिजतातसुद्धा आणि यांना छान तर्री येते या भाज्यांना. म्हणजे या रस्सा भाज्यांना छान तर्री येते. तर आपलं इथं माशांचं कालवण आपण शिजायला ठेवलं आहे. तोपर्यंत आपण इथे फिश फ्राय करूया, म्हणजे हे मासे फ्राय करून घेऊया. लोळ्यांना फ्राय करण्यासाठी मी इथे मसाले घालत आहे पुन्हा. तर आपल्याला थोडे थोडे मसाले अजून जास्त म्हणजे घालायचे आहेत, कारण पहिले मी कमी मसाले घातले होते. तर हे यामध्ये मी मिरची पावडर, गरम मसाला, हळद आणि मीठ घातलेलं आहे आणि कांदा लसूण मसाला पण थोडासा घातलेला आहे. आणि कोथिंबीरसुद्धा थोडी घालायची आहे आपल्याला आणि लसूण पेस्ट पाव चमचा घालायची आहे. आणि ह्याला छान मिक्स करायचं आहे. मसाले छान लावायचे आहेत या माशांना.
हे मसाले चांगले चोळून लावल्यामुळे छान माशांना मसाला लागला जातो. आणि चवीपुरतं मीठ फक्त आपण यामध्ये घातलेलं आहे. पहिलंसुद्धा मीठ घातलं होतं, पण मसाले घातल्याच्या नंतरनं मसाल्यांच्या चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. इथे आपलं रस्सा म्हणजेच कालवणाला उकळी आलेली आहे आणि आपण मासे मॅरिनेट करताना मीठ घातलं होतं, म्हणून आपण इथे चेक करून मीठ घालणार आहोत. म्हणजे मीठ किती लागतं हे पहिलं आपण टेस्ट करून बघणार आहोत आणि मग मीठ घालणार आहोत. तर चवीपुरतं आपल्याला इथं मीठ लागत होतं म्हणून मी मीठ घातलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे आपला मासा शिजत आलेला आहे जेमतेम. तर बारीक गॅस करून आपण हे जे कालवण आहे ते कढायला ठेवून देऊया आणि तव्यावरती हे मासे तळून घेऊया. तर मासे आपल्याला म्हणजे रवा वगैरे लावून तळणार नाही आहेत, तर तसेच आपण मसाला फ्राय बनवणार आहोत. तर तसंच आपल्याला तळायचं आहे. तर यासाठी तेल आपल्याला जास्त लागणार नाही आहे. 2 टेबलस्पून तेल इथे लागणार आहे. तर तव्यावरती 2 टेबलस्पून तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यावर यामध्ये मी मासे घालत आहे. तर मासे या पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे मासे या पद्धतीने असे तळून घेतल्यामुळे खूप छान लागतात खायला आणि याची टेस्ट खूप अप्रतिम लागते. थोडेसे काटे असतात या माशामध्ये, पण चवीला खूप छान असतात. खूप जबरदस्त लागतात हे चवीला. तर 2 मिनिटांनी आपण हे पलटी करायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तेल आधी चांगलं कडकडीत गरम करायचं आहे हाय फ्लेमवरती आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरती आपण हे मासे तळून घेणार आहोत असे या पद्धतीने. आणि 2-2 मिनिटांनी आपल्याला हे मासे असे पलटी करायचे आहेत. तर हे एका बाजूने छान पलटी करून झालेले आहेत. पुन्हा 2 मिनिटांनी आपण या माशांना पलटी करणार आहोत. तर इथे 2 मिनटं झालेले आहेत आणि हे मासे आपण परत पलटी करूया. असे उलटपलट करून आपल्याला हे मासे चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. 2-2 मिनिटांनी हे माशांना आपण पलटी करणार आहोत आणि हे मासे छान फ्राय करून घेणार आहोत. आता गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे आणि कमी गॅसवरती आपण हे मासे असेच फ्राय होऊ देणार आहोत. तर इथे आपले मासे तुम्ही बघू शकताय जेमतेम फ्राय झालेले आहेत. सगळीकडनं मी व्यवस्थित या माशांना फ्राय केलेलं आहे. तर ही नदीच्या माशांची थाळी आपली बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथे रस्सासुद्धा आपला खूप अप्रतिम असा रस्सा झालेला आहे. खूप चवीला भन्नाट लागतो या पद्धतीने रस्सा बनवलेला. आणि फ्रायसुद्धा तुम्ही बघू शकताय खूप मस्त असा फ्राय झालेला आहे. या फ्रायसाठी आपण रवा, बेसन किंवा कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ असं काहीही वापरलेलं नाही आहे. तर असंच या पद्धतीने मसाला फिश फ्राय खूप छान होतं. जर तुम्हीसुद्धा हे लोळी मासा किंवा कोणतेही नदीचे मासे आणले तरी या पद्धतीने नक्की बनवून पहा. आणि ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि या रेसिपीला जास्तीत जास्त शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पुन्हा भेटूया अशाच नवीन झणझणीत आणि चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.